कोरोना व्हायरस संदर्भातली चीनपासून जगभरामध्ये कोरोनाची दहशत आहे. भारतातही कोरोना पोहोचला आहे आणि आता तर या कोरोनाने तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा एंट्री केली आहे. खरंच हे घडतं आहे आणि हा प्रकार नेमका काय आहे हे समजून घेण्यासाठी साम टीव्हीचा हा रिपोर्ट पहा. तुमच्या मोबाईलमध्ये कोरोना, तुमच्या नकळत होईल घात, ही बातमी पहा आणि सावध रहा. तुम्ही ज्या मोबाईलवर कोरोनाच्या बातम्या वाचताय त्याच मोबाईलमध्ये कोरोना शिरलाय आणि हा कोरोना तुमच्या नकळत तुमचा घात करायला सज्ज झालाय. आम्ही तुम्हाला घाबरवत नाही आहोत तर सावध करतोय. तुमच्या मोबाईलमध्ये घुसलेला कोरोना हा कुठला व्हायरस नाहीये, तर हा आहे ट्रॅप, हॅकर्सचा ट्रॅप, जो तुमचं शरीर नाही तर बँक अकाउंट खिळखिळ करेल. होतं कसं तर या व्हायरसबद्दल काहीतरी उपयुक्त माहिती आहे किंवा त्याच्यापासून बचाव कसा करायचा किंवा तो पसरू नये यासाठी काय करायचं अशी माहिती असलेली डॉक्युमेंट्स किंवा असे व्हिडिओज अशा लिंक्स हे हल्लेखोर तयार करतात. त्यातला जो व्हायरस असतो तो व्हायरस आपण ज्या डिव्हाइसवर ते उघडलेलं असेल त्या डिव्हाइसमध्ये शिरतं. आता या व्हायरसचा मुख्य उद्देश काय असतो तर समजा आपण हे लॅपटॉपवर उघडलं किंवा आपण हे स्मार्टफोनवर उघडलं तर तिथल्या यंत्रणेचा ताबा घ्यायचा. आत्तापर्यंत 10 फाईल्समधून हॅकर्सनी डेटा चोरीचं काम केलं आहे. त्यासाठी PDF आणि MP4 असे फॉर्मॅट्स वापरण्यात येत आहेत. तेव्हा कोरोनाबद्दलची कुठलीही लिंक आली तर जरा सावधच राहा. अशी कुठलीही माहिती आपल्यापाशी आली तर मुळात ती अधिकृत आहे का हे बघणं आणि शक्यतो ती नच उघडणं, म्हणजे आपल्याला ही सगळी अधिकृत माहिती ही अधिकृत वेबसाईट्सकडून मिळू शकते, त्यासाठी कुठून आलेल्या लिंक्सवर विश्वास ठेवणं किंवा व्हॉट्सॲपमधून आपल्याला कोणीतरी फॉरवर्ड केलं आहे, फेसबुकमध्ये ही लिंक आली आहे, अशा गोष्टींवर कुणाकडूनही ती आलेली असेल तरी त्यावर विश्वास न ठेवणं हा त्यामागचा त्यावरचा सगळ्यात चांगला उपाय आहे. तुमचा स्मार्टफोन तुमच्या बँक अकाउंटपासून तुमची सगळी माहिती ठेवतो हे लक्षात असू द्यात. तेव्हा कोरोनाची माहिती देणारी लिंक उघडताना तुमची ही माहिती तुम्ही हॅकर्स बरोबर शेअर करताय हे विसरू नका. अश्विनी जाधव केदारी, साम टीव्ही, पुणे.